जिल्हा परिषद पंचायत समितीच्या रणधुमाळीला आता सुरुवात झालेली आहे आणि प्रचार यंत्रणांना वेग आलेला आहे। प्रचार यंत्रणा अंतिम टप्प्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत। 7 फेब्रुवारीला या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी निवडणूक मतदान होणार आहे आणि जवळजवळ सर्वच या ठिकाणी उमेदवारांमध्ये आता प्रचार यंत्रणेला वेग आलेला पाहायला मिळतो। मी आता आहे तुळस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मातोंड या ठिकाणी आहे आणि या जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार जिल्हा परिषदचे उमेदवार सौ योगिता यशवंत परब व त्याचप्रमाणे मातोंड पंचायत समितीचे उमेदवार श्री शंकर घारे हे आपल्या सोबत आहेत। या ठिकाणी आपण बघू शकतात प्रचार या ठिकाणी सुरू आहे आणि आपल्यासोबत योगिता परब यांचे पती त्याचप्रमाणे जे नुकतेच या ठिकाणी या संपूर्ण सामाजिक कार्यकर्ते यशवंत परब आपल्यासोबत आहेत। काय सांगाल, प्रचार यंत्रणा सध्या सुरू आहे आणि प्रचार आपण पाहतोय की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा, काय सांगाल? तुळस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहोत। जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ योगिता परब, मातोंड पंचायत समितीसाठी शंकर घारे आणि तुळस पंचायत समितीसाठी सुचिता वजराटकर अशा माध्यमातून आम्ही या निवडणुकीसाठी सामोरं जात आहोत। प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि खरोखर यावेळी आपला महायुतीचाच विजय हा निश्चित आहे, कारण हा शिवसेना भारतीय जनता पार्टीचाच बालेकिल्ला गेली सातत्यानं 15 वर्ष या मतदारसंघामध्ये सातत्यानं शिवसेना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी निवडून येत आहेत आणि हे सर्व उमेदवार निवडून येत असतानासुद्धा या मतदारसंघामध्ये एक चांगलं काम मागच्या 10 वर्षामध्ये झालेलं आहे आणि त्याची पोचपावती म्हणून या मतदारसंघामध्ये नक्कीच महायुतीचा विजय निश्चित केलेला आहे। निश्चितच जर बघितलं तर आज या ठिकाणी सर्वच प्रकारच्या ठिकाणी तुम्ही प्रचार यंत्रणा राबवत आहात। काय नेमके प्रचाराचे अजेंडे आहेत आणि काय लोकांसमोर तुम्ही या ठिकाणी मांडताय मुद्दे? विकासात्मक कामांचा अजेंडा घेऊन आम्ही जात आहोत। महायुतीच्या माध्यमातून अनेक शासकीय योजना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा माननीय स्वर्गीय अजितदादा असतील यांच्या माध्यमातून जे धोरणात्मक निर्णय महाराष्ट्रासाठी आणि या सर्वसामान्य जनतेसाठी जे घेण्यात आले आणि त्या माध्यमातून अनेक या महिला असतील, विकलांग असतील, अपंग असतील, शेतकरी बांधव असतील किंवा मच्छीमार असतील अशा महत्त्वाकांक्षी योजना या महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या आहेत आणि त्याचा पुरेपूर फायदा हा या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला होणार आहे याची आम्हाला खात्री आहे। निश्चितच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व या अगोदरसुद्धा योगिता परब यांनी केलेलं होतं आणि आत्ता पुन्हा एकदा ते रिंगणात आहेत। शिवसेना पक्षाकडून महायुतीच्या उमेदवार त्या आहेत। तर मॅडम, पुन्हा एकदा तुम्ही या मतदारसंघात या रिंगणात आहात, मागचा अनुभव आहे, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो आहे? नमस्कार. खरं तर जनसमूह महायुतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतोय। माझ्या मतदारसंघातील पूर्ण 5ही गावामध्ये जो प्रतिसाद आम्हाला ह्या आधी केलेल्या कामाची पोचपावती म्हणा किंवा जनतेचा आशीर्वाद म्हणून आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला मिळतो आहे। आम्ही घरोघरी ज्यावेळी भेट घेतो आहे त्यावेळी त्यांच्या ज्या समस्या जाणून घेऊन आम्ही म्हणजे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी नक्कीच आहे एवढा विश्वास मी आज काय आवाहन कराल मतदारांना? एक त्यांच्या ज्या समस्या असतील त्या आम्ही नक्कीच त्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर, त्यांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर आम्ही त्या नक्कीच पूर्ण करू विकासाच्या माध्यमातून, एवढंच असं या ठिकाणी मी आश्वासित करते। ठीक आहे। त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी मातोंड पंचायत समितीचे उमेदवार शंकर घारे हे गेली अनेक वर्ष सामाजिक कार्यात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, ते आता या रिंगणात आहेत। काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा आणि काय आवाहन कराल? या ठिकाणी प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये जो प्रचार आहे तो घरोघरी जाऊन आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेला आहे आणि या दरम्यान निश्चितपणे ही या भागामधली जी जनता आहे, या भागामधले जे मतदार आहेत ते निश्चितपणे महायुतीच्या मागे आम्हाला दिसत आहेत। प्रचंड बहुमताने आमच्या 3ही सीट या ठिकाणी विजयी होतील याचा आम्हाला विश्वास आहे, कारण आम्ही जे उमेदवार आहोत ते या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नेहमीच टचअपमध्ये असणारे, विविध कार्यक्रमामध्ये दिसणारे असे उमेदवार आहोत। त्यामुळे आमच्यासमोर जे विरोधी उमेदवार आहेत त्यांचा त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं काम नसल्यामुळे हा विजय आमचा निश्चितपणे सुकर आहे असं मला वैयक्तिक वाटतं। निश्चितच आपण अनेक वर्ष सामाजिक कार्य करतात, आत्ता पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही या मतदारसंघात उभे आहात,
बरीच पार्श्वभूमी आहे, तुळसगाव मातोंडगाव दोन्ही तुमचे पार्श्वभूमी आहे. आगामी काळात काय नवीन संकल्पना असतील, काय सांगाल? खरं म्हणजे मातोंड पंचायत समितीमध्ये जरी मी नवखा उमेदवार असलो तरी या विभागामध्ये मी गेली अनेक वर्ष काम केलेलं आहे. या गावामधल्या अनेक योजना, या गावामध्ये जे समस्या आहेत त्या निश्चितपणे मला माहिती आहे. त्याच्यामुळे ज्या समस्या या भागामध्ये असतील त्या निश्चितपणे दूर करण्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. पंचायत समितीच्या माध्यमातून मुख्यतः या ठिकाणी सांगू इच्छितो की कृषी विभागाच्या अनेक छोट्या मोठ्या योजना असतात. त्या योजना या भागामध्ये मातोंड पंचायत समितीमध्ये घरोघरी पोहोचवण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्न राहील. निश्चितच ज्या छोट्या योजना असतात त्या घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी जो विकास निधी आहे किंवा विकास जो खोळंबलेला आहे तो सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपला राहील, अशी या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. निश्चितच आगामी काळात कशाप्रकारे मतदारांचा पाठिंबा या ठिकाणी मिळतो आणि कशाप्रकारे मतदानातून याचं रूपांतर होतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.